जय जगदम्ब, जय राजमाता जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज। भाग 14, महाराणी येसुबाई यांची मोगली कैदेतून सुटका। दिल्लीचे राजकारण तख्तावरून चालू होते, कारण की शहालम बहादूर शहाचा मृत्यू झाला होता। तेव्हा त्याच्या मुलांनी सुद्धा त्यांचा आजा औरंगजेब व बाप शहालम यांचा कित्ता गिरविला व मोठा मुलगा जहांदर दिल्लीच्या तख्तावर विराजमान झाला। त्यानंतर एका वर्षामध्येच त्याचा फरुख सिंहने सय्यद बंधूंना हाताशी धरून त्याला ठार केले व फरुख सिंह दिल्लीच्या तख्तावर बसला। परंतु 5 वर्षानंतर बादशाह फरुख सिंह व सय्यद बंधू यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला व भिनसले। तेव्हा सय्यद बंधूंनी बादशाह धडा शिकवण्याच्या उद्देशाने मराठ्यांना विश्वासात घेतले आणि बादशाहला खच्ची करण्यासाठी एक नाटक रचले। ते म्हणजे औरंगजेबाचा मुलगा अकबर यांचा मुलगा मुहिद्दीन नावाचा जिवंत असून तो शाहू महाराजांकडे आहे, परंतु त्याच्या बदल्यात महाराणी येसुबाई व इतर राजपरिवार यांना सोडवावे लागेल मोगलांच्या कैदेतून। तेव्हा बादशाहने हे कबूल केले व लागलीच मुहिद्दीन नावाच्या तोतया मुलात दिल्लीतून मिरवले। त्याची मिरवणूक काढण्यात आली। शंकराजी मल्हार यांच्या या योजनेत सहभाग होता। तेव्हा सय्यद बंधूंनी हुसेन अलीने बाळाजी विश्वनाथ खंडेराव दाभाडे व इतर मराठा मातब्बर सरदारांचे 12,000 सैन्य दिल्ली सोबत घेऊन दिल्ली गाठली। यामध्ये शाहू महाराजांचा देखील तेवढाच हातभार होता। तेव्हा बादशाहने सय्यद बंधूंना विचारले, मुहिद्दीन कोठे आहे? तेव्हा त्यांनी महाराणी येसुबाई व इतर परिवारांना सोडा, मग दाखवतो असे सांगितले। तेव्हा बादशाहने शौराजांचा दासीपुत्र भाऊ मदन सिंग यांना मराठ्यांच्या ताब्यात दिले। बोलणी चालूच होती तेव्हा बादशाहचा सय्यद हुसेन यांना ठार मारण करण्याचा मनसुबा कळला। तेव्हा सय्यद बंधूंनी दिल्लीमध्ये बादशाहची चौबाजूंनी घेरून नाकेबंदी केली। या गोंधळातच मराठ्यांचे 2,000 सैन्य मारले गेले। त्या मराठा सैनिकांना वीरांना मानाचा मुद्रा। त्यानंतर बादशाह कैद झाला व रफी हुदारज यास दिल्लीच्या तख्तावर बसवण्यात आले व त्यानंतर 2 महिन्यांनी बादशाहचा खून करण्यात आला। आणि अशा प्रकारे महाराणी येसुबाई व इतर मराठा राजपरिवारांची सुखरूप सुटका झाली। यासाठी शंकराजी मल्हार, बाराजी विश्वनाथ भट, सय्यद बंधू मदन सिंग यांचा मोलाचा वाटा होता। तब्बल 29 वर्ष 8 महिने 19 दिवसांनी महाराणी येसुबाई या स्वदेशी परतल्या। पुढे शाहू महाराज आणि महाराणी येसुबाई यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करणाऱ्या वीरांचा यथोचित सत्कार केला। महाराणी येसुबाई यांना कोटी कोटी प्रणाम। मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा। जय जगदंब, जय राजमाता जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे।